अरे कसे काय मंडळी, तर माझ्यासाठी युट्यूबर बनण्याचं स्वप्न आहे हा तेवढा पण सोपे नाही हा. तर मी इल्ले रात्री भाडा नेऊ रेल्वे मत्स्यगंधक, तर भाडा सोडून जाताना भेटलो माका वाटेत पाऊस. भाडा वगैरे सोडले आणि एकदा तो घराकडे पोहोचले. घरात जाऊन बघते तर वाजले करेक्ट 1:45. तर घरातले सगळे तर झोपलेले, तर म्हटलं आपण पण झोपाक जाऊयात. तर फायनली सकाळ झाली, वाजले 8:15. तर तोपर्यंत आमचं जिमी इलो बटर मागू. आणि बाहेर तुम्ही बघलात तर मस्त कोवळा ऊन पडलेला असं. तर मी चालले आता आंघोळ करू. फायनली आंघोळ वगैरे करून इले, तर हात जोडा आणि बोला श्री स्वामी समर्थ. तोपर्यंत आईन दिल्यान माका नाश्त्यात होती चपाती आणि भाजी. नाश्ता तर केले आणि फायनली तयारी पण आपली झालेली असा. तर बाहेर पडलंय तर चप्पल आपला बूट हयच असतात रात्रीचे. तर बाबू माका सोडू घेता. बाबू म्हणजे माझा भाव. तर बऱ्याच जणांना माहिती नसतात, तर मी असे कामाक, आता खय कामाक असेल तर तुम्हीच बघा. तर फायनली वाटेत जाता आता थोडं आमका पाऊस भेटलो आणि मी एकदा तो कामावरती पोहोचले. तर मी असे गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ हॉर्टिकल्चर मुळदेमध्ये लायब्रेरियन. फायनली दुपारचे 1 वाजले, जेवचा टाइम झालो आणि मी दुपारचं जेव घेते रोज चलत घरात. फायनली एकदा तो घराकडे पोहोचले, तोपर्यंत आईन आपल्याला जेवण वाढलं.